नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून तुमचं हार्दिक स्वागत करीत आहे। तर मंडळी, आज आहे ना आपण एक प्रोडक्टचं रिव्ह्यू करणार आहोत। तर तुम्ही समोर जे पाहताय ॲक्ट 2 पॉपकॉर्न, आपल्या संपूर्ण भारतामध्ये हे जे प्रोडक्ट आहे ते किती प्रचलित आहे। अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे जे पॉपकॉर्न आहे ते सर्वजण खातात। यामध्ये ना भरपूर सारे फ्लेवर्स सुद्धा येतात। तर यापूर्वी आपण जसं चितळे गुलाबजामुनचं जे प्रोडक्ट आहे त्याचा आपण रिव्ह्यू केला होता, तर तसंच आज आपण हे जे प्रोडक्ट आहे ते आपण तुम्हाला बनवून दाखवणार आहोत। तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय पाहायला भेटणार आहे, तर हे बघा, यामध्ये 3 मिनिट्स म्हणजे 3 मिनिटांमध्ये हे पॉपकॉर्न खरोखरच तयार होतात का ते सुद्धा आपण पाहूयात। त्यानंतर हा जो पॉपकॉर्नचा फ्लेवर आहे तो कसा टेस्टमध्ये लागतो ते पाहूयात। त्यानंतर हे जे पॉपकॉर्न आहेत ना ते 40 ग्रॅमचं पाकिट आहे। हे बघा, 10 रुपयाला 40 ग्रॅमचं पाकिट येतं। असे 2 पॉपकॉर्नचे पाकिट आम्ही घेतलेले आहेत, ते दोन्ही आपण एकत्रितच बनवणार आहोत। तर हे दोन्ही पाकिटे मिळून म्हणजे 80 ग्रॅमच्या पाकिटांमध्ये किती पॉपकॉर्न आपले तयार होत आहेत ते पाहूयात। त्यानंतर हे पॉपकॉर्न कसे बनवायचे, त्यानंतर हे जे पॉपकॉर्न आहेत त्याचे प्रत्येक दाणा फुलतो का नाही हे सुद्धा आपण पाहूयात। त्यानंतर काही टिप्स वगैरे पण आहेत ते सुद्धा आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ। आणि मंडळी, आजची ही जी रेसिपी आहे ती कृपा तयार करणार आहे। तर आता आपण किचनकडे वळूयात आणि पाहूयात हे जे पॉपकॉर्न आहेत ते कसे तयार होतात ते। नमस्कार, मी कृपा। मी तुम्हाला आज जगातली सर्वात सोपी रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि ती म्हणजे ॲक्ट 2 पॉपकॉर्न। मला भूक लागलेली तर मला वाटलं की 5 मिनिटाचा आपण आता ब्रेक घेऊया आणि आता 5 मिनिटात आपण खाणार काय, तर म्हटलं की पॉपकॉर्न आहेत घरात तर पॉपकॉर्न करून खाऊ। आणि हे पॉपकॉर्न तर 3 मिनिटात बनतात याच्यावर असं लिहिलं आहे, म्हणून आपण आता पॉपकॉर्न बनवूया। तर मंडळी, हे पॉपकॉर्न बनवण्यापूर्वी आणखीन पाठीमागे ना जी काही माहिती दिलेली आहे त्यामध्ये बघा, या प्रोडक्टचं शेल्फ लाईफ दिलेलं आहे। हे 1 वर्षाची याची शेल्फ लाईफ आहे। बाकी कुकिंग इन्स्ट्रक्शन्स आहे जे आपण आता व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कशा प्रकारे बनवायचं आहे ते। आणि इतर जी काही माहिती आहे ती तुम्ही नक्की वाचू शकता। तर आता थेट आपण आपल्या रेसिपीलाच सुरुवात करूया। तर आता पहिले मी गॅस ऑन करून घेते। पहिले आपल्याला थोडी कढई गरम करून घ्यायची आणि मग त्यात आपण पॉपकॉर्न टाकायचे। कढई गरम होईपर्यंत मी हे पॉपकॉर्न कापून घेते। ह्याच्यामध्ये खूप सारे फ्लेवर्स पण असतात आणि वेगवेगळ्या साईजमध्ये सुद्धा अवेलेबल असतं। तर तुम्हाला हवं त्या साईजमध्ये किंवा मोठं पॅकेट छोटं पॅकेट असं तुम्ही घेऊ शकता। आणि मी इथे आता क्लासिक सॉल्टेड हा फ्लेवर घेतलेला आहे। आता आपली कढई पण गरम झाली आहे, तर आपण ह्याच्यात टाकून घेऊया। आता आपण ह्याला ना थोडंसं असं पसरवून घेऊया, म्हणजे असं प्रत्येक दाणा असा खाली कढईला लागला पाहिजे आणि मग ते पॉपकॉर्न चांगले फुलतील। ह्याच्यावरती आपण आता झाकण ठेवून घेऊया। झाकण ठेवताना आतमधून हवा पास झाली पाहिजे असं झाकण ठेवायचं। तर आमच्या कढईला इथे हवा पास होण्यासाठी छोटासा होल आहे। आता हे पॉपकॉर्न फुलायला लागलेत बघा। एक मिनिट झालाय आता, बघा कसे फुलतायत। आणि स्मेल पण खूप छान येतो याचा। जोपर्यंत आवाज थांबत नाही तोपर्यंत आपल्याला हे असेच ठेवायचे आहेत। असं मध्ये मध्ये आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे सगळे दाणे फुलण्यासाठी। आता बहुतेक सगळे दाणे फुललेत, आपण आता गॅस बंद करून घेऊया। मी इथे आता कढई घेतली आहे, तर तुम्ही कढईच्या ऐवजी कुकर, टोप किंवा पॅन पण घेऊ शकता। तर आता मी हे झाकण काढते। किती मस्त वास आला त्या पॉपकॉर्नचा।
तर आता पॅकेटमध्ये तरी पॉपकॉर्न 80 ग्रॅम्स असे सांगितलेले. आता हे पॉपकॉर्न फुलून झाल्यावरती किती होतं ते आपण आता बघूया. आणि ते चेक करायसाठी मी इथे वजन करायची मशीनसुद्धा घेतली आहे. सर्वात पहिले मी हे बाउलचं वजन इथे करून घेते. आणि मी आता टेअरचं बटन दाबते इथे. आणि हे पॉपकॉर्न आता मी या बाउलमध्ये टाकून घेते. आता कढईमध्ये जर कच्चे दाणे राहिले असतील तर ते पण आता आहेत का नाहीत आपण आता बघूया. मी इथे फक्त आता फुललेले पॉपकॉर्न उचलते. तर आता बघा याचं वजन इथे 75 आहे. 75 ग्रॅम्स आहे इथे. ओके ठीक. आणि इथे तर आता या कढईत पण बघा 4-5च दाणे आहेत जे फुलले नाहीत. बाकीचे सगळे मस्त फुलले आहेत. आणि एकही पॉपकॉर्न इथे जळला नाही आहे. त्या पॉपकॉर्नच्या पॅकेटमध्ये जसे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत तसं तर हे सगळे फुलले आहेत. तर 80 ग्रॅम्स दिलेले पॅकेटमध्ये, तर ते इथे 75 आहेत. आणि 4-5 दाणे जे उरले आहेत ना ते त्या कढईमध्ये आहेत. तर आता या पॉपकॉर्नची टेस्टसुद्धा मी तुम्हाला सांगते. खूपच मस्त लागते ते पॉपकॉर्न. आणि हे पॉपकॉर्न आपण TV बघताना, अभ्यास करताना किंवा आपला लहान बहीण भाऊ रडत असेल तर आपण त्यालाही करून देऊ शकतो. खूपच इझी रेसिपी आहे ही आणि झटपट तयार होणारी आहे. तरी इन्फॉर्मेशन व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.